आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिलेंडरचा आयसोमेट्रिक व्ह्यू कसा काढायचा याविषयी माहिती घेणार आहोत. तर सिलेंडरचा जो डायमीटर आहे आपण तो 60 mm घेणार आहोत आणि हाईट ही आपण 50 mm घेणार आहोत. तर आपल्याला डायमीटर 60 mm घेऊन आणि हाईट 50 mm घेऊन आयसोमेट्रिक व्ह्यू कसा काढला जातो सिलेंडरचा याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण जो खालचा सेट स्क्वेअर आहे तो सेट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला अशा पद्धतीचे अँगल 30-30 डिग्रीमध्ये अँगल काढायचे आहेत. अशा पद्धतीचे. त्यानंतर आपल्याला 90 डिग्रीमध्ये अशा पद्धतीने एक रेषा ओढायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 60 mm आपल्याला या पॉईंटवरून घ्यायचं आहे. या पॉईंटवरून आपल्याला 60 mm घ्यायचं आहे, पॉईंट मार्क करून घ्यायचं आहे आणि या बाजूला पण दोन्ही बाजूला आपल्याला तसे करायचे आहे. हे झाल्यानंतर आपल्याला हे जे पॉईंट आहेत हे या पद्धतीने असे जोडायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला सेट करायला लागतील या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे काढायला लागतील. हे झाल्यानंतर आपल्याला मोठा डायगोनल जो आहे आपल्याला हा जोडायचा आहे. अशा पद्धतीने हा जोडून घ्यायचा आहे. जोडल्यानंतर काय करायचं आपल्याला, हे जे आपण डायमीटर घेतलं होतं 60, तर याचे आपल्याला 2 पार्ट करायचे, म्हणजे 30 mm चा एक पॉईंट घ्यायचा आहे. या बाजूला पण घ्यायचं आहे आणि पुनश्च एकदा आपल्याला 30 डिग्रीमध्ये आपल्याला ह्या रेषा काढायच्या आहेत. हे काढल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता ह्या छोट्या 2 रेडियस मारण्यासाठी आपल्याला या पॉईंटपासून आपल्याला इकडे असं कॉर्नर जोडायचं आहे. इथे पण आपल्याला हे जोडायचं आहे. अशा पद्धतीने हे जोडायचं आहे. जोडल्यानंतर आपल्याला कंपासमध्ये जे अंतर आहे, रेडियस, इथं पॉईंट मिळाले आहेत आपल्याला, त्या पॉईंटप्रमाणे आपल्याला करायचे आहेत. जसं हा एक पॉईंट मिळाला आहे आपल्याला इथे, हे दुसरं 3 आणि 4. तर आपल्याला पॉईंट 1 वरनं आपल्याला एक रेडियस हा घ्यायचा आहे, अंतर इथपर्यंत. असे अंतर घेऊन आपल्याला इथे या पद्धतीने रेडियस काढायचे 1 वरून, आणि सेम 2 वरून पण आपल्याला तेच करायचं आहे. अशा पद्धतीने रेडियस काढायचं आहे. त्यानंतर पॉईंट 3 पासून आपल्याला इथपर्यंत डिस्टन्स घ्यायचं आहे. अशा पद्धतीचा डिस्टन्स घ्यायचा इथे, आणि हे रेडियस काढायची आहे. तसेच पॉईंट 4 वरून पण आपल्याला रेडियस काढायची आहे या पद्धतीने. तर आपले बॉटमचे झालेलं आहे. आता आपल्याला हाईट घ्यायची आहे. तर हाईटसाठी आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, हे जे पॉईंट आहेत आपले, या पॉईंटला एक्सटेंड करायला लागेल आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण यांना एक्सटेंड करणार आहोत.
आपले एक्सटेन्स केले. आता आपण पॉईंट, आपली हाईट टोटल दिली आपल्याला घ्यायची आहे 50 mm. तर या पॉईंटवरून आपल्याला 50 mm हाईट घ्यायची आहे आणि या पॉईंटवरून पण आपल्याला 50 मिलीमीटर हाईट घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिळालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या पॉईंटवर आपल्याला या बाजूला पण आणि या बाजूला असे 30चे कोन काढायचे आहे तिथून. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा सेट करून घेऊ. अशा पद्धतीचे आपल्याला काढायचे आहेत. हे काढल्यानंतर आपण याचा सेंटर पण काढणार आहोत इथे. आणि हे ज्या रेषा आहेत त्यांना आपण जोडणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला सर्वात मोठा जो डायगोनल आहे आपल्याला हा जोडायचा आहे इथे या पद्धतीने. हे जोडल्यानंतर आपल्याला जी प्रोसिजर आपण इथे केली आहे, या पॉईंटपासून आपल्याला या पॉईंटपर्यंत अशा पद्धतीची एक रेषा ओढायची आहे आणि या पॉईंटपासून इथपर्यंत आपल्याला एक रेषा ओढायची आहे. तर अशा पद्धतीने आपले हे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. आता यामध्ये आपण डिवायडरमध्ये, कंपासमध्ये आपण हे अंतर घेणार आहोत आणि रेडियस काढणार आहोत. या पॉईंटवरून पुन्हा आपल्याला याच पद्धतीने त्यानंतर आपल्याला हे जे रेडियस आहे ही आपल्याला इथपर्यंत घ्यायची आहे. आणि सेम या पॉईंटवरून पण आपल्याला रेडियस मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला झाले आहे. त्यानंतर आपल्याला एक्सटर्नल जे रेषा आहेत ह्या अशा जोडायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा एक आयसोमेट्रिक सिलेंडर काढलेला होता आपण, ज्याची डायमीटर होता आपण 60 मिलीमीटर घेतला आहे आणि हाईट 50 mm. त्यानंतर तुम्हाला इथे मेजरमेंट लिहायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला 50 mm आणि हे जे आपण रेषा काढली होती डायमीटरचा हा 60 mm. तर मित्रांनो, आम्ही सांगितलेली ड्रॉईंग तुम्हाला समजली असेल. असेच नवीन नवीन ड्रॉईंग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. थँक्यू.